माझ्या कविता आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा. माझं नाव नीलरंजन सौंदेकर, राहणार माडखोल वरपणवाडी तालुका सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग. माझ्या पहिल्या रचनेचं नाव आहे मी महाराष्ट्र बोलतोय. कविता नव्हे शोकांतिका. मी महाराष्ट्र बोलतोय, माफ करा हिंदी इंग्रजीची परवानगी घेऊन थोडं मराठीत बोलतोय. आज अनावर झाले म्हणून गरजतोय. माफ करा हिंदी इंग्रजीची परवानगी घेऊन थोडं मराठीत बोलतोय. आज अनावर झाले म्हणून गरजतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. माझी मान उंचवणाऱ्या शहरांनी अगदी मराठी भाषा सोडली आहे. अनेकांनी तर तिला फक्त आपल्या घरापुरतीच मर्यादित ठेवली आहे. माझी मान उंचवणाऱ्या शहरांनी अगदी मराठी भाषा सोडली आहे. अनेकांनी तर तिला फक्त आपल्या घरापुरतीच मर्यादित ठेवली आहे. घरातून बाहेर पडलं की माझी माय मराठी तिरस्काराने वेढली आहे. घरातून बाहेर पडलं की माझी माय मराठी तिरस्काराने वेढली आहे. या जखमेवर रोज नवा जखमी मिळतोय. या जखमेवर रोज नवा जखमी मिळतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. ज्या राजानं स्वराज्याचा आदर्श दिला त्यांची फक्त येत्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी होते आणि बहुतेक चौकांमध्ये त्यांच्या नावानं हिंदी गाण्यांची मैफिल रंगते. ज्या राजानं स्वराज्याचा आदर्श दिला त्यांची फक्त येत्या जयंती आणि पुण्यतिथी साजरी होते आणि बहुतेक चौकांमध्ये त्यांच्या नावानं हिंदी गाण्यांची मैफिल रंगते. अरे या नाचगाण्यात माझ्या राजाचं राजपण हरवलंय. अरे या नाचगाण्यात माझ्या राजाचं राजपण हरवलंय. म्हणूनच पुन्हा एकदा त्या रायगडाला जागवतोय. म्हणूनच पुन्हा एकदा त्या रायगडाला जागवतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. मराठी भाषा दिनानिमित्त किती जण कुसुमाग्रजांची आठवण काढतात. फार फार तर काही गावांमध्ये मोजक्या साहित्यिकांची संमेलनं पार पडतात. मराठी भाषा दिनानिमित्त किती जण कुसुमाग्रजांची आठवण काढतात. फार फार तर काही गावांमध्ये मोजक्या साहित्यिकांची संमेलनं पार पडतात. आज अभिजात दर्जा मिळावा म्हणून मराठी माणूस लढतोय. खरं पाहिलं तर एकजुटीचा अगदी अभाव दिसतोय. आज अभिजात दर्जा मिळावा म्हणून मराठी माणूस लढतोय. खरं पाहिलं तर एकजुटीचा अगदी अभाव दिसतोय. हीच शोकांतिका मनात बाळगतोय. ही शोकांतिका मनात बाळगतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. मराठी शाळा बंद पडल्या तर मातृभाषेचा अंत होईल आणि कोणी एका काळे मराठी भाषा होती असं तुमच्या वाचनात येईल. मराठी शाळा बंद पडल्या तर मातृभाषेचा अंत होईल आणि कोणी एका काळे मराठी भाषा होती असं तुमच्या वाचनात येईल. हे ऐकताना ज्याच्या डोळ्यातून पाणी येईल त्याला विनंती आहे की त्याच्या लेखणीत मराठी भाषा नांदू दे आणि तिचा अटकेपार झेंडा फडकू दे. हे ऐकताना ज्याच्या डोळ्यातून पाणी येईल त्याला विनंती आहे की त्याच्या लेखणीत मराठी भाषा नांदू दे आणि तिचा अटकेपार झेंडा फडकू दे. त्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहतोय. त्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. मुंबई सारखी आर्थिक राजधानी असूनही शेतकऱ्याची पहिली आत्महत्या ही महाराष्ट्रात होते. मुंबई सारखी आर्थिक राजधानी असूनही शेतकऱ्याची पहिली आत्महत्या ही महाराष्ट्रात होते आणि त्यापेक्षाही दुर्दैव अजूनही शेवटची आत्महत्या ही महाराष्ट्रातच मोजली जाते. आणि त्यापेक्षाही दुर्दैव अजूनही शेवटची आत्महत्या ही महाराष्ट्रातच मोजली जाते. अरे कुठं नेऊन ठेवला हा महाराष्ट्र आज? या सर्व प्रश्नांची मी उत्तरं मागतोय. अरे कुठं नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र आज? या सर्व प्रश्नांची मी उत्तरं मागतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. मी महाराष्ट्र बोलतोय. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे कवितेच्या नादानं. कवितेच्या नादानं साहेब पुन्हा जगाव असं वाटतं. तुझी सर सरणारी मनात भरून निघेल असं वाटतं. कवितेच्या नादानं साहेब पुन्हा जगाव असं वाटतं. तुझी सर सरणारी मनात भरून निघेल असं वाटतं. तुझा येण्याचा काळ साहेब सुवर्ण पान होतं. तुझा येण्याचा काळ असं हे सुवर्ण पान होतं. जाता जाता एक निष्फळ वृक्ष माळा रानात होतं. तुझ्या आठवणींचं बीज सय तेव्हा अंकुरत होतं. आज वटवृक्ष झालाय त्याचा तुझ्या भेटीसाठी आतुरत. तुझ्या आठवणींचं बीज सय तेव्हा अंकुरत होतं. आज वटवृक्ष झालाय त्याचा तुझ्या भेटीसाठी आतुरत. पुन्हा नव्याने भेटशील का ग थोडं अवघडच वाटतं. पुन्हा नव्याने भेटशील का ग थोडं अवघडच वाटतं. चंद्राला नेहमीच चांदण्यांसवय पाहून सूर्यालाही कधी कधी एकटेपण जाणवतं. सूर्यालाही कधी कधी एकटेपण जाणवतं. कवितेच्या नादानं सय पुन्हा जगाव असं वाटतं. तुझी सल सलणारी मनात भरून निघेल असं वाटतं. धन्यवाद. माझ्या तिसऱ्या कवितेचं नाव आहे पहिलं प्रेम. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. कोणत्याही उदाहरणाशी त्याचं साधर्म्य नसतं. प्रत्येकाच्या हृदयात ते फुलत असतं. मनाच्या कोपऱ्यात घर करून बसतं. मागे वळून पाहता मैलाच्या दगडाप्रमाणे दिसतं. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. प्रत्येकाच्या मनात भावनेचं पर्वत बनून उरतं. दिवा विजला तरी प्रकाशाची जाणीव देतं. तुझ्या माझ्या प्रेमापेक्षाही प्रेमळ असतं. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. प्रत्येकाच्या मनात सर करून राहतं. नदीच्या प्रवाहात मधोमध खडक बनून उरतं. किनाऱ्यावरही वाळूचे थर लावून ठेवतं. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. प्रत्येकाच्या आठवणीत आठवण होऊन आठवतं. मनाला कधीतरी नवचैतन्य देऊन जातं. सर्वांनाच सांगायला कुठेतरी घाबरतं. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. पहिलं प्रेम हे पहिलं असतं. धन्यवाद.